ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। तप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्ण। वाचनाला सुरुवात करण्याआधी आपण प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल मंगलुरू यांच्या कृष्ण या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण शरद वर्णन या अध्यायाचं अर्ध वाचन केलं होतं. तर आपण पुढच्या वाचनाची सुरुवात करूया. एक मिनिट, मी आधी म्यूट करते. चालेल. कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही हँड रेज करू शकता. ओके, शिल्पा माताजी, चालेल, तुम्ही वाचू शकता. हरे कृष्ण माताजी, वाचू? हो चालेल माताजी, वाचा इथून. श्रील प्रभुपाद की जय. त्यांच्या निजशक्तीचेच प्रदर्शन आहे. अशा वेळी वर्षाकालीन निसर्गाचा विशेष कौशल्याचे ते कौतुक करू लागत. भौतिक शक्ती किंवा निसर्ग कार्य करण्यात स्वतंत्र नाही असे भगवद्गीतेत म्हटले आहे. निसर्ग श्रीकृष्णांच्या अध्यक्षतेखाली कार्य करतो. ब्रह्मसंहितेत देखील या वस्तुस्थितीची पुष्टी होते. तेथे म्हटले आहे की दुर्गा म्हणून ओळखली जाणारी भौतिक प्रकृती श्रीकृष्णांची छाया म्हणून कार्यरत असते. श्रीकृष्णांच्या आज्ञेप्रमाणे भौतिक प्रकृती कार्य करते. म्हणूनच वर्षा ऋतूने निर्माण केलेले निसर्ग सौंदर्य श्रीकृष्णांच्या संकेतावरून प्रत्यक्षात आले होते आणि असे भौतिक प्रकृतीचे सुंदर कार्य पाहून त्यांना त्याबद्दल अभिमान वाटत होता. अशा रीतीने श्रीकृष्ण आणि बलराम वर्षा ऋतूने बहाल केलेल्या देणग्यांचा आस्वाद घेत असताना हळूहळू शरद ऋतूचे आगमन झाले. सर्व जलाशय स्फटिकासारखे निर्मळ झाले. सर्वत्र प्रसन्नता आणि टवटवी आणणारा मंथर पवन वाहू लागला. शरदाच्या आगमनाने गगन स्वच्छ निरभ्र झाले आणि त्याने स्वाभाविक नीलवर्ण धारण केला. वनातील स्वच्छ जलाशयातून जी असंख्य कमळ फुले उमलून आली होती त्यांची शोभा योग प्रक्रियेतून पतित होऊन पुन्हा आध्यात्मिक जीवन प्राप्त करून सुंदर झालेल्या व्यक्तीप्रमाणे झाली होती. शरद ऋतूचे आगमन होताच प्रत्येक गोष्ट स्वभावतःच सुंदर बनते. त्याप्रमाणे जेव्हा कोणी भौतिकवादी व्यक्ती कृष्ण भावनेत येतो तेव्हा तो देखील शरद ऋतूतील जलाशयातील पाण्याप्रमाणे
प्रमाणे आणि गगनप्रमाणे स्वच्छ होतो. शरद ऋतू आकाशातील कृष्ण वर्णाचे मेघपटल काढून घेतो. तसेच या काळात जलातील दूषित पदार्थ जाऊन ते स्फटिकासारखे बनते. भूपृष्ठ देखील अतिशय निर्मळ झालेले असते. त्याचप्रमाणे कृष्ण भावनेचा स्वीकार करणारी व्यक्ती अंतर्बाह्य निर्मळ बनते. म्हणूनच श्रीकृष्ण हरी म्हणून ओळखले जाते. हरी म्हणजे काढून घेणारा. कृष्ण भावनेचा स्वीकार करणाऱ्याच्या सर्व अमंगल सवयी श्रीकृष्ण तत्काल काढून घेतात. शरदातील मेघ श्वेत वर्णाचे असतात, कारण त्यांच्यात जल असत नाही. त्याप्रमाणे सेवानिवृत्त व्यक्ती कौटुंबिक जबाबदाऱ्यातून मुक्त झाल्यामुळे पूर्णपणे कृष्ण भावनेचा स्वीकार करून सर्व चिंतामधून मुक्त होतो आणि मेघाप्रमाणे श्वेत बनतो. शरद काळात कधी कधी पर्वतावरून धबधबे स्वच्छ पाण्याचा पुरवठा करतात आणि कोठे कोठे ते थांबतात. त्याप्रमाणे थोर साधू पुरुष कधी कधी शुद्ध ज्ञानाचे वितरण करतात. करतात आणि करतात आणि कधी कधी मौन पाळतात. वर्षा ऋतूतील पावसामुळे पाण्याने तुडुंब भरलेली लहान लहान तळी शरद ऋतूत क्रमशः कोरडी होतात. त्यांच्यातील लहान लहान जलचरांना मात्र एखाद्या भौतिकतेने जखडून गेलेल्या मनुष्याला ज्याप्रमाणे त्याच्या आयुष्याचा दिवसोदिवस क्षय होत असल्याचे समजत नाही, त्याप्रमाणे त्यांचे जलाशय दिवसोदिवस हासाकडे ऱ्हासाकडे हासाकडे ना माताजी ऱ्हासाकडे हासाकडे ऱ्हासाकडे ऱ्हासाकडे चालले असल्याचे समजू शकत नाही. अशा व्यक्ती संपत्ती, पशु, मुले, पत्नी, समाज, मैत्री यांच्या संरक्षणातच अधिकाधिक व्यस्त होतात. लहान लहान जलाशयातील पाणी कमी होत गेल्याने आणि शरद ऋतूतील सूर्याचा प्रखर उष्णतेमुळे त्या जलाशयातील लहान जीव अतिशय त्रस्त होतात. असंयमित व्यक्तीची देखील अशीच स्थिती होते. जीवनाचा उपभोग घेण्यात आणि कौटुंबिक जनांचे पालन पोषण करण्यात असमर्थ असल्याने असे लोक सदैव त्रस्त असतात. पावसाळ्यातील दळदळ वाढलेली भूमी आता सुकत जाते आणि नवीन टवटवीत वनस्पती आता कोमेजू लागतात. त्याप्रमाणे ज्याने कृष्ण भावनेचा स्वीकार केला आहे त्याचा पारिवारिक सुखभोगाच्या सर्व इच्छा हळूहळू क्षीण होत जातात. शरद ऋतूचे आगमन झाल्यामुळे सामान्यपणे समुद्र प्रशांत होतो. त्याप्रमाणे कृष्ण भावनेत उन्नत असलेली व्यक्ती प्रकृतीच्या 3 गुणांच्या त्रासातून पूर्णपणे मुक्त होते. शरद ऋतूच्या काळात कृषक शेतात बांध टाकून तेथेच पाणी साठविण्याचे व्यवस्था करतात आणि त्यामुळे शेतातील पाणी बाहेर वाहून जाऊ शकत नाही. अशा वेळी नवीन पाऊस होण्याची आशा पूर्ण मावळलेली असते आणि म्हणून शेतात असेल त्याचे त्यांना संरक्षण करावायचे असते. त्याप्रमाणे अध्यात्म उन्नत झालेला मनुष्य आपल्या इंद्रियांचा संयम करून आपल्या शक्तीचे संरक्षण करतो. असा सल्ला दिला जातो की मनुष्याने वयाच्या 50व्या वर्षी कौटुंबिक जीवनातून निवृत्त व्हावे आणि शारीरिक शक्ती कृष्ण भावनेतील प्रगतीसाठी वापरता यावी म्हणून तिचा संग्रह करावा. आपल्या इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्यात समर्थ होऊन त्यांना मुकुंदाच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न केल्याशिवाय कोणालाही मुक्ती प्राप्त होण्याची शक्यता नसते. शरद काळात दिवसा सूर्य अतिशय ताप देतो, परंतु रात्री मात्र शीतल शुभ्र चांदण्यामुळे लोकांना दिवसभरच्या थकवापासून विसावा मिळतो. जेव्हा कोणी मुकुंद भगवंताचा आश्रय घेतो तेव्हा तो देहात्मा भावनेच्या मिथ्या धारणेरूपी थकव्यापासून वाचविला जातो. मुकुंद श्रीकृष्ण ब्रजांगणा करिता देखील एकमेव दिलासा प्राप्त करून देणारे आहेत. वृंदावनातील गोपगोपांना श्रीकृष्णांच्या विरहागणीने
विरहाग्नीने नेहमीच दग्ध झालेल्या असतात, परंतु जेव्हा त्या शारदीय रात्रीच्या चांदण्यात श्रीकृष्ण भेटतात तेव्हा त्यांच्या विरह तापाचे देखील पूर्णपणे शमन होते. रात्री आकाश जेव्हा निरभ्र असते तेव्हा त्या स्वच्छ निळ्या आकाशात तारका सुंदर रीतीने लुकलुकत असतात. त्याप्रमाणे जेव्हा कोणी कृष्ण भावनेत वस्तुतः स्थित झाला आहे, तो सर्व प्रदूषणापासून स्वच्छ होऊन काळातील आकाशातील चांदण्याप्रमाणे सुंदर होतो. वेद जरी योगसिद्धीचा आणि यज्ञ करून कर्मामध्ये संलग्न होण्याचा ज्ञानाचा पाठपुरावा करीत असतील, तरीही वेदांचा अत्यधिक हेतूचे भगवद्गीतेत प्रतिपादन करण्यात आले आहे. वेदांचे सखोल अभ्यासांती मनुष्याने कृष्ण भावनामृताचा स्वीकार करावा. कृष्ण भावनेतील भक्ताच्या अशुद्ध हृदयाची तुलना शरदकाळातील स्वच्छ आकाशाची केली जाऊ शकते. या ऋतूच्या स्वच्छ आकाशात तारकांसमवेत चंद्र फारच तेजस्वी दिसतो. भगवान श्रीकृष्ण चंद्र स्वतः यदुवंशारूपी आकाशात उदित झाले आणि तारका समूहाने वेढलेल्या चंद्रप्रमाणे त्यांची यदुकुळ सदस्यामध्ये शोभा झाली. जेव्हा कधी वनातील बागेत सर्वत्र फुलेच फुले उमललेली असतात, तेव्हा तेथील आल्हादक सुगंधी पवन ग्रीष्म आणि वर्षा ऋतूंच्या त्रासलेल्या मनाला मोठाच प्रमोदित करणारा असतो. परंतु दुर्दैवाने असा गुणवान पवन मात्र व्रजगणांना सुख देण्यात असमर्थ ठरला, कारण त्यांची हृदये एकमेव श्रीकृष्णांना समर्पित होती. जनसामान्य त्या शारदीय सुखद समीराच्या स्पर्श सुखाचे आस्वादन करूही शकतील, पण श्रीकृष्णांच्या आलिंगनापासून दूर असलेल्या गोपी मात्र मुळीच सुखी होऊ शकल्या नाहीत. शरद ऋतूचे आगमन होताच सर्व गायी, हरिणी, पक्षिणी यांनी आणि सामान्यतः सर्वच मादी वर्गाने धारण केला, कारण सामान्यपणे या ऋतूत सर्वच पती समुदाय कामासक्त झालेला असतो. अशा गर्भवतीची तुलना भगवदाशीर्वादाने जीवनाच्या अंतिम ध्येय प्राप्तीचे वरदान लाभलेल्या अध्यात्मवाद्यांशी होऊ शकते. श्रील रूप गोस्वामींनी त्यांच्या उपदेशामृत ग्रंथात संदेश दिला आहे की मनुष्याने अतिशय उत्साहाने, निश्चयाने, धैर्याने भगवंताची प्रेममय सेवा करावी. त्याने यमनियमांचे पालन करावे, भौतिक प्रदूषणापासून स्वतःला शुद्ध राखावे आणि सदैव भगवत भक्तांच्या संगती राहावे. या 6 तत्वांचे पालन केल्याने भगवत भक्तीचा वांछित परिणाम निश्चितच प्राप्त होऊ शकेल. जो धैर्याने भगवत सेवेच्या नियमांचे पालन करतो, त्यांच्याकरिता माध्या ज्याप्रमाणे गर्भधारण करून फळ प्राप्त करतात, त्याप्रमाणे निश्चितपणे एक वेळ येईल आणि तो वांछित लाभ प्राप्त करेल. शरद ऋतूत सरोवरातून कमळे उगवून येतात, कारण यावेळी भुई कमळे फुलत नाहीत. सूर्यप्रकाशाने कमळे व भुई कमळे अशी दोन्हीही वाढतात, परंतु शरद काळात प्रखर सूर्यप्रकाश केवळ कमळांनाच मदत करतो. याची तुलना समर्थ राजा किंवा सरकार लाभलेल्या राजाशी होऊ शकते. अशा राज्यात चोर, लुटारू सारखी आवश्यक तत्वे कधीच फोफावत नाहीत. अनावश्यक तत्वे कधीच फोफावत नाहीत. जेव्हा प्रजेला असा आत्मविश्वास वाटतो की आपण चोरांपासून सुरक्षित आहोत, तेव्हा त्यांची समाधानाबरोबरच उन्नती होते. शरद ऋतूतील प्रखर सूर्यप्रकाशाची तुलना समर्थवान
सरकारशी केलेली आहे. भुईकमळांची तुलना चोर लुटारूंबरोबर केलेली आहे आणि कमळांची तुलना संतुष्टी प्रजेशी केलेली आहे. या ऋतूत शेते एक पक्व झालेल्या धान्याने भरून जातात आणि शेतकरी आपल्या श्रमाचे चीज झाल्याने पाहून अतिशय आनंदी होतात. ते मोठ्या आनंदाने अनेक उत्सव साजरे करून पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना नवीन धान्य अर्पण करतात. अनेक मंदिरातून श्रीमूर्तींना प्रथम नवीन धान्य अर्पण केले जाते आणि त्यांना याच नवीन धान्यापासून तयार केलेली खीर स्वीकारण्याकरिता आमंत्रण दिले जाते. अशा पूजेसाठी अनेक धार्मिक सण आणि पूजा प्रकार आहेत. विशेषतः बंगालमध्ये अशा सणामध्ये दुर्गा पूजा उत्सव सर्वात मोठ्या प्रमाणाने साजरा केला जातो. वृंदावनात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आणि बलरामांच्या उपस्थितीमुळे शरद ऋतू तर अतिशय सुंदर झाला. वैश्य, क्षत्रिय आणि थोर थोर ऋषी आपापले वांछित वर मिळविण्यासाठी भ्रमण करण्यास मोकळे झाले. त्याचप्रमाणे अध्यात्माचे पथिक भौतिक शरीराच्या बंधनातून मुक्त झाल्यावर इच्छित ध्येय प्राप्त करतात. वर्षकालात वाणिक वर्ग एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी भ्रमंती करू शकत नसल्यामुळे इच्छित लाभ मिळवू शकत नाही आणि क्षत्रिय वर्गात देखील ठिकठिकाणी फिरून लोकांकडून कर वसूल करू शकत नाही. तसेच साधू संतांनी दिव्य ज्ञानाच्या प्रचारात भ्रमण करणे आवश्यक असते, तरी ते पावसामुळे स्थानबद्ध होतात. परंतु शरद ऋतूत ते सर्वच त्यांचे बंधन सोडतात. अध्यात्मवाद्यांच्या बाबतीत सांगायचे तर मग तो ज्ञानी, योगी अथवा भक्त असो, तो भौतिक शरीराकारणे सत्यत्वाने आध्यात्मिक पूर्णत्वाचे दिव्य सुख घेऊ शकत नाही. तथापि शरीराचा त्याग केल्याबरोबर ज्ञानी भगवंतांच्या दिव्य कांतीत ब्रह्मज्योतीत योगी अन्यान्य उच्च ग्रहलोकात आणि भक्त भगवत धामात, वैकुंठात किंवा गोलोक वृंदावनात प्रवेश करतो आणि शाश्वतरित्या दिव्य जीवनाचे सुख उपभोगतो. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील शरद वर्णन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर आपण अतिशय सुंदर असं शरद ऋतूचं वर्णन या अध्यायामध्ये वाचलं. शरद ऋतू खूप छान म्हणजे वातावरण असतं, पण इथे आपण वाचल्याप्रमाणे तिथे होती भगवंतांची उपस्थिती आणि बलरामांची उपस्थिती. त्या दोघांच्या उपस्थितीमध्ये या शरद ऋतूच्या सौंदर्यात आणखीच भर झाली होती. आणि कसे नद्या, वेली, पानं, फुलं तर फुललेलीच होती, तर याची तुलना या अध्यायामध्ये कशी इतर म्हणजे सामान्य जनतेशी किंवा राजाशी या सगळ्यांसोबत करून कशी आपल्याला उदाहरणं मिळाली, आपण ते सुद्धा पाहिलं. आणि अतिशय सुंदर असं वर्णन पाहिलं शरद ऋतूचं. तर आता आपण आपल्या 21व्या अध्यायाकडे जाऊया. एकच मिनिट. आपला अध्याय आता 21वा. प्रभूजी, तुम्हाला वाचायचं आहे का? ठीक आहे. कोणाला वाचायचं असल्यास तुम्ही हँड रेज करू शकता. मी सुरू करेन तोपर्यंत. अध्याय 21वा वेणुगीत. मग
स्वभावतःच सुंदर अशा शरद ऋतूच्या आगमनाबरोबरच नद्या व सरोवरांचे जल स्फटिक समान निर्मळ झाले आणि ती सुगंधी कमळपुष्पांनी भरून गेली. सर्वत्र आल्हाददायक पवन वाहू लागला. श्रीकृष्ण आपल्या गोपाळ मित्रांबरोबर गायींना घेऊन वनात गेले. वनातील वातावरणाने ते अतिशय प्रसन्न झाले. तेथे नाना प्रकारची फुले उमलली होती. मधुमक्षिका आणि भ्रमरगण अतिशय प्रमुदित होऊन गुंजारव करत होते. पक्षी, वृक्षवेली अतिशय प्रसन्न भासत होत्या. गायी कुरणातून चरू लागल्या आणि श्रीकृष्ण भगवान बलराम आणि गोप बालकांसमवेत आपली दिव्य बासरी वाजवू लागले. श्रीकृष्णांच्या बासरीचा ध्वनी ऐकून व्रजगोपिकांना त्यांचे तीव्रतेने स्मरण होऊ लागले आणि त्या श्रीकृष्णांच्या कौशल्यपूर्ण मधुर स्वरांची चर्चा करीत असताना त्यांना आपल्या श्रीकृष्णांसोबतच्या लीला क्रीडांचेही स्मरण होऊ लागले. त्यांची मने व्याकुळ त्यांची मने व्याकुळ होऊ लागली आणि त्यामुळे त्या श्रीकृष्णांच्या बासुरीच्या मधुर स्वरांचे पूर्णपणे वर्णन करण्यात असमर्थ झाल्या. श्रीकृष्ण कसा पोशाख करतात, ते शिरावर मोरपंख लावून आणि कानावर निळ्या वर्णाची फुले खोवून नर्तकासारखे कसे शृंगारलेले असतात याचेही त्या स्मरण करू लागल्या. श्रीकृष्णांची पीतवस्त्रे विद्युल्लतेसारखी चकचकीत होती आणि त्यांच्या गळ्यात वैजयंती माळा शोभत होती. अशा आकर्षक शृंगार केलेले श्रीकृष्ण आपल्या आधारातून निःसृत होणाऱ्या अमृताने बासरीची छिद्रे परिपूर्ण करू लागले. अशा रीतीने गोपिकांनी श्रीकृष्णांचे स्मरण करीत श्रीकृष्ण आणि त्यांच्या सवंगड्यांच्या चरणचिन्हांनी अखंड कीर्तिमान झालेल्या वृंदावनात प्रवेश केला. श्रीकृष्ण बासरी वादनात अतिशय कुशल होते आणि त्या बासरीची कर्णमधुर स्वराने गोपिका पूर्णपणे मोहित झाल्या होत्या. तो ध्वनी केवळ गोपिकांनाच नव्हे तर श्रवण करणाऱ्या कोणत्याही जीवाला आकर्षून घेणारा होता. एक गोपिका आपल्या मैत्रिणीला म्हणाली, "सखे, श्रीकृष्ण आणि बलरामांना वनात जाताना बासरी वादन करताना आणि त्यांच्या मित्रांसोबत गोचारण करताना पाहण्यात खरोखरच नेत्रांचे परम सार्थक आहे. वस्तुतः श्रीकृष्ण कसे वेणुवादन करतात, मित्रांसोबत गायींमागे कसे वनात जातात, तेथे गोचरण करीत सवंगड्यांसोबत कशा क्रीडा करतात, याचे सदैव दिव्य चिंतन करीत अंतरात आणि बाहेर श्रीकृष्णांचे दर्शन करणाऱ्या व्यक्तीने वस्तुतः समाधी अवस्थेची परिपूर्णता प्राप्त केलेली असते. समाधी म्हणजे इंद्रियांच्या अखिल कर्मांना एका विशिष्ट वस्तूंवर केंद्रित करणे होय आणि श्रीकृष्णांच्या लीलांचे स्मरण हीच सर्व ध्यानाची आणि समाधी अवस्थेची परिपूर्णता आहे, हे गोपिका येथे दाखवून देतात. भगवद्गीतेत म्हटले आहे की सदैव श्रीकृष्णांच्या चिंतनात मग्न असणारा व्यक्ती सर्वश्रेष्ठ योगी होय. दुसरी गोपी आपला भाव प्रकट करीत म्हणाली की गोचारण करीत असताना श्रीकृष्ण आणि बलराम हे असे दिसतात की जणू काही नटनर्तकच आपले कौशल्य दाखवण्याकरता रंगभूमीवर निघाले आहेत. श्रीकृष्णांचा पोशाख चकाकणारा पीत वर्णाचा होता आणि भगवान बलरामांचा निळ्या वर्णाचा होता. त्यांच्या हातात आम्रवृक्षाचे नवीन अंकुर, मयूरपंख आणि फुलांचे गुच्छ होते. गळ्यात कमळपुष्पांच्या माळा परिधान केलेल्या होत्या. कधी-कधी ते मित्रांसमवेत मधुर स्वरात गीते गात होते. एक गोपिका आपल्या मैत्रिणीला म्हणाली, "सखे, श्रीकृष्ण व बलराम किती सुंदर दिसतात ग." दुसरी गोपिका म्हणाली, "सखींनो, आम्ही तर श्यामसुंदराच्या वेळूच्या बासरीबाबतही विचार करण्यात असमर्थ आहोत. या बासरीने कोणकोणत्या व्रतवैकल्यांचे अनुष्ठान केले आहे कोण जाणे की. त्यामुळे ती आता त्यांच्या अधरामृताचे सदैव पान करण्याचे सुख घेत आहे. वस्तुतः त्यांचे अधरामृत तर आपली गोपिकांची संपदा आहे. कृष्ण कधी-कधी गोपिकांचे चुंबन घेतात. त्यामुळे त्यांच्या अधरांचे दिव्यामृत केवळ त्यांनाच उपलब्ध आहे."
म्हणूनच गोपिका विचार करतात की केवळ एक बांबूचा तुकडा असलेली ही बासरी सदैव श्रीकृष्णांचे अधरामृत पिण्याचे सुख घेत आहे. हे कसे काय? आणि तिच्या सौभाग्याचा विचार करीत त्या म्हणाल्या, अहो, ही बासरी परमप्रभूंच्या सेवेत लागली असल्यामुळे तिचे आई वडील खचितच अत्यानंदी असतील. नद्या आणि सरोवरांना वृक्ष वनस्पतींच्या माता समजण्यात येते. कारण वृक्ष केवळ जलपान करूनच जीवन धारण करतात. वृंदावनातील नद्या आणि सरोवरे अतिशय आनंदी झालेली होती. ती उमललेल्या कमळांनी भरून गेली होती. ती विचार करत होती, अहो, आमचा पुत्र वेळूचा तुकडा बासरी कसा श्रीकृष्णांचे अधरामृत पीत आहे. दिव्य ज्ञानात प्रगत झालेल्या व्यक्तीला आपले पुत्र पौत्र भगवंतांच्या सेवेला लागल्याचे पाहून निश्चितच अतिशय आनंद होत असतो. त्याचप्रमाणे सर सरितांच्या काठांवरील वेळूचे वृक्ष देखील त्यांची वंशोत्पन्ना बासरी अशा प्रकारे श्रीकृष्णांची सेवा करीत असल्याचे पाहून फारच आनंदी झाले होते. तेथील सर्वच वृक्ष हर्षविभोर झाले होते आणि त्यांच्या फांद्यांवरील मोहळांतून अत्याधिक मात्रेत स्रवणारा मध त्यांच्यातून अखंडपणे प्रवाहित होत होता. दुसरी गोपिका आपल्या मैत्रिणीला म्हणू लागली, प्रिय सखींनो, आपले वृंदावन पूर्णच धरतीचा गौरव प्रकट करणारे आहे. कारण देवकी नंदनाच्या चरणकमळांच्या चिन्हांनी हा लोक कीर्तिमान झाला आहे. याशिवाय गोविंद जेव्हा कधी वेणू वाजवितात, तेव्हा मयूर समुदाय नवघनाची गर्जना कानावर पडावी त्याप्रमाणे लागलीच संभ्रमित होतो. सर्व वृक्षवेली, पशुपक्षी मग त्या गोवर्धन गिरीवरील असोत अथवा दऱ्यांमधील असोत, मयुरांचे नृत्य पाहून स्तब्ध होतात आणि अवाक होऊन बासरीचा कर्णमधुर दिव्य स्वर श्रवण करू लागतात. मला असे वाटते की असे वरदान दुसऱ्या कोणत्याही लोकात प्राप्त होणे शक्य नाही. त्या गोपिका जरी केवळ गोपांच्या स्त्रिया आणि मुली असल्या तरी त्यांना वेदांचे सखोल ज्ञान होते. हा वैदिक संस्कृतीचा प्रभाव आहे. सामान्य जन केवळ प्रामाणिक स्रोतातून श्रवण करून वेदोक्त परमसत्य समजून घेऊ शकते. तर आपण भगवद्गीतेतही पाहिलं आहे बघ, कोण कोण सगळ्यात श्रेष्ठ भक्त असतो. तर जो भगवंतांना परमपुरुषोत्तम भगवान म्हणून स्वीकारतो आणि तो जो भगवंतांच्या चरणकमळांची सेवा करतो, भगवंतांना शरण जातो, तो तोच सगळ्यात श्रेष्ठ भक्त असतो. जो वेदांचे अभ्यास करून सुद्धा भगवंतांना जाणत नाही, तर त्याच्या वेदाभ्यासाचा काहीच उपयोग नसतो. याचा अभ्यास आपण केलाच होता. तर इथे सुद्धा आपण जो भगवंतांना जाणतो, तोच कसा त्यांचा परमभक्त असतो आणि भगवंतांच्या अ, अ, वेणूचे वर्णन म्हणजे वेणू म्हणजे भगवंतांची जी बासुरी आहे ती. तर आता त्याचं गोप-गोपिका त्याबद्दल काय बोलत आहेत आणि भगवंतांच्या सौंदर्याचं वर्णन ते कसं करतायत ते आपण या अध्यायामधून वाचतोय. मग आता पुढे जाऊन दुसरी एक गोपिका म्हणाली, "सखींनो, या हरणी तर पहा, ते तर मुके प्राणीच आहेत. त्या नंदनंदनाकडे आल्या आहेत. त्या केवळ श्रीकृष्णांच्या आणि बलरामांच्या शृंगाराकडे आकर्षित झाल्या आहेत असेच नव्हे, तर बासरीचे वादन श्रवण करताच त्या हरणी आपल्या पतींसमवेत श्रीकृष्णांकडे अतिशय स्नेहभराने पाहून त्यांना सादर प्रणाम करीत आहेत. गोपिकांना त्या हरणींचा हेवा वाटू लागला, कारण त्या आपल्या पतींसमवेत श्रीकृष्णांना प्रेममय सेवा अर्पण करण्यात समर्थ झाल्या होत्या. गोपिका स्वतःला फारशा भाग्यवान समजत नव्हत्या, कारण जेव्हा त्या श्रीकृष्णांकडे जाण्याची इच्छा करीत, तेव्हा त्यांच्या पतींना सुख वाटत नसे. एक गोपिका म्हणाली, "सखींनो, श्रीकृष्णांनी असा सुरेख पोशाख केला आहे की ते वनितोत्सवांचे उत्तेजक झाले आहेत. अहो, त्यांच्या बासरीची ध्वनी ऐकून स्वर्गनिवासी जनांच्या पत्न्या देखील त्यांच्याकडे आकृष्ट झाल्या आहेत. त्या जरी स्वर्गीय विमानामधून आपल्या पतींच्या सहवासाचा आनंद घेत विहार करीत असतील, तरी श्रीकृष्णांच्या बासरीचा स्वर ऐकून तात्काळ त्यांच्या मनात खळबळ उडते. त्यांच्या वेण्या आणि निविबंधने शिथिल होतात. त्यापर्यंत तात्पर्य असे की श्रीकृष्णांच्या बासरीचा दिव्य ध्वनी ब्रह्मांडाच्या कानाकोपऱ्यातून जाऊन पोहोचला होता. तसेच गोपींना आकाशातून उड्डाण करणाऱ्या अनेक प्रकारच्या विमानांची देखील माहिती होती. हे येथे महत्वाचे आहे.
दुसरी एक गोपिका म्हणाली, प्रिय सखींनो, श्रीकृष्णांच्या बासरीचा दिव्य ध्वनी श्रवण करताच गायी देखील संमोहित होऊन चारा चरण्याचे विसरून जातात. त्यांना तो स्वर अमृत ओतल्यासारखा वाटतो आणि बासरीमधून प्रवाहित होणाऱ्या त्या स्वरामृताचे कर्णरंध्रांनी पान करण्याकरिता त्या आपले कान पसरून स्तब्ध होतात. वासरे आपल्या मातांचे दूध पिताना आचळ तोंडात तसेच तोंडात धरून दूध पिण्याचे थांबवतात. ते भक्तिप्रेमाने भारावून जातात आणि त्यांच्या नेत्रातून अश्रुपात होऊ लागतो. त्यावरून ते श्रीकृष्ण आपल्या हृदयाशी आलिंगन देत असल्याचे स्पष्टपणे आपल्याला आपल्या हृदयाशी आलिंगन देत असल्याचे स्पष्टपणे जाणवते. या दृश्यावरून आपणाला असे कळते की वृंदावनातील गायी आणि वासरांना देखील श्रीकृष्णाचे कसे रडावे आणि त्यांना हृदयाशी कसे आलिंगन द्यावे याचे ज्ञान होते. वस्तुतः कृष्ण भावनेची पराकाष्ठा श्रीकृष्णांसाठी अश्रू ढाळण्यातच होऊ शकते. दुसरी एक तरुण युवती आपल्या मातेला म्हणाली, माते, हे पक्षी पहा तर किती सावधानतेने झाडांच्या फांद्यावर आणि डहाळ्यांवर बसून वेणुवादन करणाऱ्या श्रीकृष्णांकडे एकटक पाहत आहेत. त्यांच्याकडे पाहून असे वाटते की ते सर्व काही विसरून श्रीकृष्णांच्या बासरीची धून ऐकण्यात तल्लीन झाले आहेत. यावरून असे सिद्ध होते की ते सामान्य पक्षी नव्हेत, तर थोर ऋषी साधू संत आहेत. केवळ श्रीकृष्णांचे बासरी वादन ऐकण्यासाठीच ते वृंदावनात पक्षी म्हणून प्रकट झाले आहेत. थोर मुनी आणि विद्वानांना वैदिक ज्ञानात स्वारस्य वाटते, परंतु वैदिक ज्ञानाचे सार भगवद्गीतेत सांगितले आहे. वेदैश्च सर्वे अहमेव वेद्यः. श्रीकृष्णांना जाणणे हेच वैदिक ज्ञानाचे अंतिम उद्दिष्ट आहे. या पक्ष्यांच्या वागण्यावरून असे दिसते की ते वैदिक ज्ञानाचे थोर पंडित होते आणि त्यांनी त्यातून श्रीकृष्णानुसंधान करणारे दिव्य ज्ञान आत्मसात केले आणि इतर ज्ञानशाखांचा त्याग केला. इतकेच काय, श्रीकृष्णांच्या बासरीचा ध्वनी ऐकल्यावर त्यांच्या चरणकमळांचे आलिंगन करण्याची इच्छा होऊन यमुना तिचे उच्छृंखल जलतरंग शांत करीत. मुकुंदांना भावपूर्वक समर्पण म्हणून हातात उमललेली कमळ फुले घेऊन सुंदररित्या प्रवाहित झाली. शरद काळातील सूर्यकिरणांचा प्रखर ताप कधी कधी असहनीय होत असे आणि म्हणून ढगांना बासरी वादन करणाऱ्या श्रीकृष्ण बलरामांचा आणि त्यांच्या बालमित्रांचा कळवळा येऊन ते ढग आकाशात प्रकट झाले आणि श्रीकृष्णांचे मित्रत्व करण्यासाठी त्यांच्यावर छत्राप्रमाणे शीतल छाया धरू लागले. तेथील पुलिंद नामक वनवासी जमातीतील मुली श्रीकृष्णांच्या चरणकमळांच्या स्पर्शाने रिक्तिम झालेली वृंदावनाची रज आपल्या मुखावर आणि स्तनांवर चोळून पूर्ण तृप्त झाल्या. त्या कन्यकांचे उरोज अतिशय भारदार होते आणि त्या अतिशय कामुक होत्या. त्यांच्या प्रियकरांनी त्यांच्या स्तनांना स्पर्श केला तरी देखील त्यांचे फारसे समाधान झाले नव्हते. त्या जेव्हा वनामध्यात आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की तेथे श्रीकृष्ण भ्रमण करीत असताना त्यांच्या चरणकमळांचे कुंकुम चूर्ण त्या ठिकठिकाणी वनस्पतीवरून आणि गवतावरून माखल्याने ते रक्तवर्णाचे दिसत होते. गोपिका जेव्हा श्रीकृष्णांचे चरणकमळ आपल्या स्तनांवर ठेवीत तेव्हा त्यांच्या स्तनांना लावलेला कुंकुमचूर्णाचा लेप त्यांच्या चरणकमळांना माखत असे. श्रीकृष्ण जेव्हा बलराम व त्यांच्या सवंगड्यांसोबत वृंदावनातून भ्रमण करीत तेव्हा ते कुंकुमचूर्ण वनातून जागोजागी पडत असे. म्हणून त्या कामसक्त पुलिंद कन्यकांनी बासरी वाजविणाऱ्या श्रीकृष्णांचे दर्शन करीत असतानाच जमिनीवर माखलेले ते कुंकुम चूर्ण पाहिले आणि ते घेऊन लागलीच आपल्या मुखांना व स्तनांना लावले. अशा रीतीने त्यांच्या प्रियकरांनी त्यांच्या स्तनांशी स्पर्श करूनही अतृप्त राहिलेल्या त्या आता पूर्ण तृप्त झाल्या. निश्चितच कृष्ण भावनेच्या संपर्कात येणाऱ्याच्या सर्व भौतिक विषय वासनांचे तात्काळ शमन होत असते. दुसरी एक गोपी गिरिराज गोवर्धनाच्या वैशिष्ट्यपूर्ण स्थितीचे महात्म्य गाऊ लागली. अरे, पहा तर खरे, हा गोवर्धन गिरी किती भाग्यवान आहे. श्रीकृष्ण आणि बलराम सदैव त्यांच्यावरून भ्रमण करीत असल्याचे त्याला त्यांच्या संगतीचे सुखास्वादन करण्याचे सौभाग्य लाभले आहे. अशा रीतीने तो सदैव प्रभूंच्या चरणकमळांच्या संपर्कात आहे आणि गोवर्धन
श्रीकृष्ण बलरामांचा अत्यंत ऋणी असल्याने तो सदैव त्यांना विविध प्रकारची फळे, मुळे, औषधी आपल्यावरील सरोवरांचे स्फटिकासारखे निर्मळ जळ यांचा उपहार अर्पण करीत असतो. तथापि गोवर्धनाने दिलेल्या उपहारात सर्वश्रेष्ठ उपहार म्हणजे त्याने गायींसाठी आणि वत्सांसाठी दिलेली नवीन गवत. श्रीकृष्णाच्या गायी, गोवत्से आणि सवंगडी अशा प्रिय परिकरांना प्रसन्न करून भगवंतांना प्रसन्न करण्याची कला त्याला चांगलीच अवगत आहे. दुसरी एक गोपी म्हणाली, श्रीकृष्ण आणि बलराम जेव्हा वृंदावनातून वेणुवादन करीत आणि अखिल चराचरांशी जिव्हाळ्याची मैत्री करीत भ्रमण करतात तेव्हा सर्व गोष्टी अद्भुतच दिसतात. श्रीकृष्ण आणि बलराम आपल्या दिव्य बासरीची तान छेडतात तेव्हा जंगम जीव अवाक होऊन त्यांची कार्ये थांबवतात. तर वृक्षवेलींसारखे स्थावर जीव भावविभोर होऊन त्यांच्या देहात कंप निर्माण होतो. श्रीकृष्ण बलरामांच्या दिव्य बासरीचा ध्वनीचा असा अद्भुत परिणाम आहे. श्रीकृष्ण आणि बलरामांच्या हातात व खांद्यांवर सामान्य गोप बालकांप्रमाणे गायींना बांधण्याचे दोर असतात. गायींना दोहन करताना गोप बालक त्यांचे मागील पाय लहानशा दोराने बांधून टाकीत. असा दोर नेहमीच त्यांच्या खांद्यावर टाकलेला असे आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्ण बलरामांजवळही असा दोर नेहमीच असे. ते जरी पूर्ण पुरुषोत्तम होते, तरी त्यांनी गोपबालकांच्या भूमिका तंतोतंत वठविल्या होत्या आणि त्यामुळे ते प्रत्येक गोष्ट अद्भुत आणि आकर्षक बनली होती. श्रीकृष्ण गोवर्धन पर्वतावर अथवा वृंदावनात गायींना चारण्यासाठी जात. तेव्हा वृंदावन ग्रामातील गोपिका त्यांच्या विचारात मग्न असत आणि त्या चर्चा करताना त्यांच्याच लीलांची चर्चा करीत. कोणत्याही प्रकारे श्रीकृष्णांच्या विचारात असे गढून राहणे हे कृष्ण भावनेचे आदर्श उदाहरण आहे. गोपींचे वागणे हेच कृष्ण भावनेचे स्पष्ट उदाहरण आहे. म्हणूनच भगवान श्री चैतन्य स्पष्ट सांगतात की कोणी कोणत्याही उत्तम पद्धतीने भगवंतांची उपासना करीत असेल, परंतु गोपींच्या उपासना पद्धतीनंही कोणी कोणी काहीही पद्धतीहून काहीही श्रेष्ठ नाही. गोपिका ब्राह्मण किंवा क्षत्रियांच्या उच्च कुळात जन्मलेल्या नव्हत्या. त्या वैश्य कुळात जन्मल्या होत्या आणि त्या देखील वाणी कुळात नव्हे तर गवळ्यांच्या कुळात. त्यांनी वेदांचे अधिकारी ब्राह्मणांकडून सर्व प्रकारचे ज्ञान श्रवण केले होते, तरी त्या अधिक सुशिक्षितही नव्हत्या. केवळ श्रीकृष्णांच्या चिंतनातच तल्लीन राहणे हाच त्यांच्या जीवनाचा एकमेव हेतू होता. अशा रीतीने पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील वेणुगीत नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. तर अशा प्रकारे आपण वेणुगीत हा अध्याय सुद्धा आज पूर्ण केला आहे, ज्याच्यामध्ये श्रील प्रभुपादांनी अतिशय सुंदर असं भगवंतांच्या भक्तीत रममाण व्हायचं म्हणजे कसं, त्याच्यासाठी शिक्षण वेदांचा अभ्यास किंवा ब्राह्मणच असावा असे नाही, तर या गवळी कुळामधल्या जन्मलेल्या गोपिका सुद्धा ज्या रीतीने भगवंतांचं चिंतन करायच्या, ती सुद्धा भगवंत भक्तीचं किंवा कृष्ण भावनेचं एक उत्तम उदाहरण आहे, असं आपल्याला श्रील प्रभुपाद या अध्यायामध्ये सांगतात. तर आपण अशा प्रकारे आपला 21वा अध्याय सुद्धा संपवलेला आहे. मी आपण पुढचा अध्याय थोडासा वाचूया, एखादा पेज, आणि मग थांबूया. तर अध्याय 22वा चिरहरण. वैदिक संस्कृतीतील एक अशी रीत आहे की 10 वर्षापासून ते 14 वर्षापर्यंतच्या वयोगटातील मुलींनी चांगला पती मिळावा म्हणून भगवान शिवांची अथवा दुर्गा देवीची उपासना करावयाची असते. तथापि वृंदावनातील अविवाहित बाला तर अगोदरच श्रीकृष्णांच्या सौंदर्यावर आकृष्ट झालेल्या होत्या आणि त्यांनी हेमंताच्या प्रारंभीच दुर्गा देवीच्या उपासनेला सुरुवात केली होती. हेमंत ऋतूचा पहिला महिना मार्गशीर्ष, ऑक्टोबर-नोव्हेंबर या महिन्यात व्रजबालांनी अनुष्ठानपूर्वक दुर्गा देवीची उपासना करून उपासना सुरू केली. सुरुवातीला त्या हविष्यान्न घेऊ लागल्या.
हा अन्नाचा प्रकार मूग डाळ आणि तांदूळ एकत्र उकडून तयार केला जातो. परंतु यात हळद, मसाले वगैरे घातले जात नाहीत. वैदिक आज्ञेनुसार कोणताही धार्मिक संस्कार करण्याअगोदर शुद्धार्थ या प्रकाराच्या अन्नाची शिफारस केली आहे. वृंदावनातील त्या अविवाहित गोपी सकाळी लवकरच यमुनेत स्नान करून दररोज कात्यायनी देवीची उपासना करीत. कात्यायनी ही दुर्गा देवीचेच एक नाव आहे. त्या व्रजबाला यमुनेतील वाळू घेऊन कात्यायनी देवीची प्रतिमा तयार करून तिची पूजा करीत. वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थापासून मूर्ती बनवण्याची वैदिक शास्त्रात शिफारस केलेली आहे. उपास्य देवतेचे चित्र काढले जाऊ शकते अथवा धातू, मणी, लाकूड, माती, शिला यापासून मूर्ती बनवली जाऊ शकते किंवा उपासक आपल्या हृदयात तिचे चिंतन करू शकतो. मायावादी तत्वज्ञ अशा सर्व मूर्ती स्वरूपांना काल्पनिक मानतात. तथापि अशा मूर्ती भगवंतांशी किंवा त्या त्या देवतेशी अभिन्न असल्याचे वैदिक शास्त्रांनी मान्य केले आहे. या अविवाहित व्रजबाला दुर्गा देवीची वाळूची प्रतिमा बनवून तिची पुष्प, चंदन, धूप, दीप तसेच फळे, धान्य, वृक्षांची पाने इत्यादी सामग्रीने पूजा करीत. पूजेच्या अंती काही वर मागण्याचा नियम आहे. त्या अविवाहित गोपकन्या मोठ्या भक्तिभावाने कात्यायनीकडे प्रार्थना करतात. हे कात्यायनी महामाये, तू पुरुषोत्तम भगवंतांची बहिरंग शक्ती आहेस. हे महायोगिनी, तू या भौतिक जगाची अधीश्वरी आहेस. हे माते, आमच्यावर दया कर आणि आमचा विवाह नंद महाराजांच्या पुत्राशी श्रीकृष्णांशी होऊ दे. सामान्यतः वैष्णव कोणत्याही देवी देवतेची उपासना करीत नसतात. ज्याला शुद्ध भक्तीत प्रगती करावयाची इच्छा आहे त्याच्याकरिता नरोत्तम दास ठाकूरांनी देवी देवतांची पूजा निषिद्ध सांगितली आहे. तथापि ज्यांच्या श्रीकृष्णांवरील स्नेहाला कोणती तुलना नाही अशा गोपी येथे दुर्गा देवीची उपासना करताना दिसतात. देवोपासकही कधी कधी या गोपींच्या दुर्गा पूजेबद्दल उल्लेख करतात, परंतु आपण गोपींच्या त्यामागचा हेतू समजून घेणे आवश्यक आहे. सामान्यपणे लोक दुर्गा देवीची उपासना करतात ती काही भौतिक लाभाची लालसा मनात धरून. येथे गोपींनी आपल्याला श्रीकृष्णांची पत्नी होता यावे यासाठी दुर्गा देवीची प्रार्थना केली आहे. सारांश असा की जर सर्व कार्यांचे केंद्र श्रीकृष्ण असतील तर भक्त ते ध्येय साध्य करण्यासाठी कोणतेही माध्यम उपयोगात आणू शकतो. गोपी श्रीकृष्णांना तृप्त करण्यासाठी अथवा त्यांची सेवा करण्यासाठी कोणतेही माध्यम स्वीकारू शकतात. हेच गोपींचे सर्वश्रेष्ठ स्वभाव वैशिष्ट्य होते. त्यांनी श्रीकृष्णपती मिळावेत म्हणून संपूर्ण महिनाभर दुर्गा देवीची उपासना केली आणि दररोज नंदनंदन श्रीकृष्ण हेच पती मिळावेत म्हणून प्रार्थना केली. पहाटे लवकरच गोपी स्नानाकरिता यमुनेवर जात. त्या तेथे यमुना काठी एकत्र जमत. एकमेकींच्या हातात हात घालून फेर धरून मोठ्याने श्रीकृष्णांच्या अद्भुत लीला चरित्रांची गीते गात. ही भारतातील मुली आणि स्त्रियांमधील एक जुनी रीत आहे. त्या जेव्हा नदीत स्नानासाठी जातात तेव्हा आपली वस्त्रे काढून काठावर ठेवतात आणि विवस्त्र होऊन नदीत स्नान करतात. जेथे त्या स्नान करतात त्या स्थानावरच जाण्यास पुरुषांना पूर्ण बंदी असते. आजही ही पद्धत आहे. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी त्या अविवाहित तरुण गोपींच्या मनातील इच्छा जाणून त्यांचे इच्छित फळ सफल होण्याचा आशीर्वाद दिला. त्यांनी श्रीकृष्ण पती मिळावा म्हणून प्रार्थना केली होती आणि श्रीकृष्ण त्यांची मनोकामना पूर्ण करू इच्छित होते. महिन्याच्या शेवटी श्रीकृष्ण त्यांच्या मित्रांना बरोबर घेऊन यमुनेच्या तीरावर गेले. श्रीकृष्णांचे दुसरे नाव योगेश्वर म्हणजेच अखिल योग सिद्धींचे स्वामी असे आहे. एक योगी ध्यानधारणा करून दुसऱ्यांच्या मनातील भावनांचा अभ्यास करू शकतो आणि भगवान श्रीकृष्णांनी त्या ब्रजबालांची मनोकामना निश्चितपणे जाणली होती. गोपिकांनी आपली वस्त्रे काढून काठावर ठेवली आणि त्या स्नान करण्यासाठी यमुनेत शिरल्या. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या स्नानाच्या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्वरित गोपिकांची वस्त्रे एकत्र गोळा करून ते जवळच्या एका वृक्षावर चढून बसले. काठावर वस्त्रे दिसेनात म्हणून गोपिका भयभीत होऊन इकडे तिकडे पाहू लागल्या. तेव्हा श्रीकृष्ण हसतमुखाने त्यांना म्हणाले, हे मुलींनो, कृपया एकीने इकडे या आणि वस्त्रांसाठी याचना करून आपली वस्त्रे घेऊन जा. मी तुमच्या बरोबर थट्टा विनोद करीत नाही. मी सत्य आहे ते सांगतो. मला तुमच्याशी विनोद करण्याची इच्छा नाही, कारण तुम्ही 1 महिन्यापासून कात्यायनी देवीच्या उपासनेसाठी
यमनियमांचे कठोर पालन करून अगोदरच थकले आहात. कृपया सर्वजणी एकदाच येऊ नका, एक या. मला तुमच्यापैकी प्रत्येकीचे सौंदर्य पूर्णपणे पाहावयाचे आहे, कारण तुमच्या सगळ्यांचेच कटिभाग्य अतिशय क्षीण आहे. मी तुम्हाला एकटे येण्याची विनंती केली आहे. चला लवकर. श्रीकृष्ण असेच थट्टेचे शब्द ऐकून यमुना जळात उभ्या असलेल्या गोपी परस्परांकडे पाहून हसू लागल्या. श्रीकृष्णांची अशी विनंती ऐकून त्यांना फारच हर्ष झाला होता, कारण अगोदरच त्यांच्या प्रेमात पडलेल्या होत्या. त्या लाजून एकमेकींकडे पाहताच तशाच उभ्या राहिल्या. परंतु विवस्त्र असल्यामुळे त्या जलाबाहेर येऊ शकल्या नव्हत्या. फार काळ पाण्यात राहिल्याने त्यांना थंडी भरली होती व त्यांचे अंग थरथर कापत होते. तरीही गोविंदांचे ते तृप्त करणारे विनोदाचे शब्द ऐकून त्यांची अंतःकरणे आनंदाने उत्तेजित झाली. त्या श्रीकृष्णांना म्हणाल्या, "हे नंदनंदन, कृपया आमच्याशी असा विनोद करू नका. हा आमच्यावर अन्यायच आहे. तुम्ही तर फारच सन्माननीय आहात. कारण तुम्ही नंद महाराजांचे सुपुत्र आहात. तुम्ही तर आम्हाला फारच प्रिय आहात. परंतु तुम्ही आमची थट्टा करू नका. यमुना जळ अतिशय थंड असल्याने आम्ही थंडीने थरथर कापत आहोत. आमची वस्त्रे त्वरित देऊन टाका, अन्यथा आम्हाला त्रास होईल." या अतिशय दीनतेने त्या अतिशय दीनतेने श्रीकृष्णांची प्रार्थना करीत म्हणाल्या, "प्रिय श्यामसुंदर, आम्ही सगळ्याच तुमच्या शाश्वत दासी आहोत. तुमची जी काही आज्ञा असेल तिचे मागचा पुढचा विचार न करता पालन करण्यास आम्ही बाध्य आहोत. कारण ते आमचे धर्मकर्म असल्याचे आम्ही समजतो. तथापि तुम्ही आमच्यावर घातलेली अट पालन करणे अगदीच अशक्य आहे. तुम्ही आमच्यावर घातलेली अट पालन करणे अगदीच अशक्य आहे आणि तुम्ही जर आपल्या अटीवर दृढ असाल, तर खात्रीने आम्हाला नंद महाराजांकडे जावे लागेल आणि तुमच्या विरुद्ध तक्रार करावी लागेल. नंद महाराज दुर्लक्ष करतील, तर तुमच्या गैरवर्तनाबद्दल आम्ही कंस राजाला जाऊन सांगू." त्या गोपकुमारींची विनवणी ऐकून श्रीकृष्ण उतरले, "हे गोपींनो, जर तुम्ही स्वतःला माझी शाश्वत दासी समजता आणि माझ्या आज्ञेचे पालन करण्यास सदैव तत्पर आहात असे म्हणता, तर माझी विनंती ऐका. हसतमुखाने एक करून इकडे या आणि तुमची वस्त्रे घेऊन जा. जर तुम्ही नाही आलात आणि कदाचित माझ्या पित्याकडे तक्रार केली अर्थात, तरीही मला त्याची काही काळजी नाही, कारण माझे वडील आता वृद्ध झाले आहेत. ते माझ्याविरुद्ध काही करणे शक्य नाही." श्रीकृष्ण आपल्या निश्चयावर दृढ होते. त्यामुळे गोपींना त्यांच्या आज्ञेचे पालन करण्याव्यतिरिक्त काही मार्ग नव्हता. त्या एकापाठोपाठ यमुनेतून बाहेर आल्या. परंतु पूर्णपणे विवस्त्र अवस्थेत असल्यामुळे त्या आपल्या डाव्या हाताने अधोभाग झाकून धरण्याचा प्रयत्न करीत होत्या. अशा स्थितीत त्या थंडीने थरथर कापीत उभ्या राहिल्या होत्या. त्यांचे समर्पण इतके निरागस होते की आपण पुढचं वाचन उद्या करूया. मी इथे थांबते. प्रार्थना म्हणून आपण थांबूया आणि मग मी रेकॉर्डिंग थांबवते. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.